नमस्कार मित्रांनो, यशाचे रहस्य ज्योतिष मराठी चॅनलमध्ये मी मुकुंदकोळंबकर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, भाग्य म्हणजे काय ह्या सिरीजच्या पहिल्या व दुसऱ्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की भाग्य म्हणजे आपल्यासाठी विश्वाचे नियम आहेत, विश्वाची व्यवस्था आहे. आपण जे आपल्या जीवनामध्ये परिणामाच्या स्वरूपात जे आपण उपभोगत असतो त्यापाठी काही निश्चित कारणं आहेत. मित्रांनो, भाग्य सृष्टी कसं व्यक्त करते, कोणत्या रूपात व्यक्त करते हे मी आपल्या ह्या तिसऱ्या भागामध्ये आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, सृष्टी अनेक प्रकारे प्रत्येक घटनेतला भाग्य व्यक्त करत असते, पण ते भाग्य आपल्याला समजण्यासाठी, ते भाग्य आपल्याला जाणवण्यासाठी आपलं मन, आपली बुद्धी जागृत असली पाहिजे. आपले नाक, डोळे, कान, त्वचा, तोंड ही पंचेंद्रिय आहे ती जागृत असली पाहिजे. आपली बुद्धी व आपलं मन सृष्टीच्या फ्रिक्वेन्सीला मॅच असलं पाहिजे. मित्रांनो, कळीचं फुलात रूपांतर होणारं असून दे किंवा फळाचं मोहर लागलेलं असून दे, सृष्टी भाग्य आपल्या घटनेतना नक्कीच व्यक्त करत असते. जे बीज असतं तेच फळांच्या रूपात सृष्टी व्यक्त करत असते. जे कारण असतं तेच परिणामाच्या रूपात व्यक्त करत असते. जे नियम आहेत ते सृष्टी व्यवस्थेने आपल्याला व्यक्त करत असते. आपण बघतो की जे बीजाच्याच रूपात आपण सृष्टीला दिलेलं आहे तेच फळाच्या रूपात अनेक पटीने सृष्टी आपल्याला परत करत असते. आपले जे विचार आहेत, आपले जे कर्म आहेत, म्हणजे आपली जी कृती आहे तीच फळाच्या रूपात आपल्याला सृष्टी परत करत असते. आपल्या आयुष्यात जी सुख आहेत किंवा दुःख आहेत, जे आपण जी उपभोगत असतो किंवा एन्जॉय करत असतो, ह्या पाठी जे कारण असतं तेच आपल्यासाठी भाग्य असतं. आणि जे आपण सृष्टीला विचाराच्या रूपात, त्याचबरोबर कर्माच्या रूपात म्हणजे कृतीच्या रूपात जे दिलेलं आहे बीज, तेच फळाच्या रूपात आपल्याला सृष्टी अनेक पटीने देत असतं. आपले विचार, आपली कृतीच ही आपल्यासाठी भाग्य असतात. आपले विचार, आपली कर्म हेच आपल्यासाठी आपल्या भाग्याची विधाते असतात. विचार हे बीज आहेत, कर्म हे बीज आहेत, तर त्याचे परिणाम हे फळ आहेत. कारण हे बीज आहे तर त्याचे परिणाम हे फळ आहे. आपण जे सृष्टीला कर्माच्या रूपाने, विचारांच्या रूपाने जे दिलेलं आहे ते सृष्टी आपल्याला फळाच्या रूपात अनेक पटीने देणार आहे. आपले विचार, आपले कर्म हेच आपल्यासाठी भाग्य असतं, हेच आपले भाग्याचे विधाते असतात. आपले विचार, आपले कर्मच आपल्यासाठी भाग्य निश्चित करत असतात.